नमस्कार, सुप्रभात. मी सागर जोशी. TV9 मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि बातमीपत्रात आता घेणार आहोत विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा महाफास्ट 100 मधून. ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होऊ नये हीच आमची भूमिका. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ग्वाही. सर्वपक्षीय बैठकीमध्ये सगळे चोऱ्यांच्या अध्यादेशाला ओबीसींचा विरोध, तर कुणबी दाखली देणं थांबवा, ओबीसी नेत्यांची बैठकीत मागणी. ओबीसी नेत्यांच्या मनानं कायदा चालणार आहे का? मग सरकार 16% आरक्षण रद्द करणार का? मनोज जरांगेंचा सवाल. तर सरकार जातीवाद करणाऱ्या भुजबळांचं कसं ऐकून शकतं? सर्वपक्षीय बैठकीमध्ये ओबीसी नेत्यांच्या मागणीनंतर मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. सगळे चोऱ्यांवर मत जाणून घेतली, मुख्यमंत्री निर्णय घेतील तर आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा, देवेंद्र फडणवीसांची माहिती. आरक्षणाबाबतच्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीचा बहिष्कार, आरक्षणावर सभागृहामध्ये चर्चा करा, काँग्रेसची मागणी. महाराष्ट्र पेटता रहावा ही महाविकास आघाडीची भूमिका. सर्वपक्षीय बैठकीला महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या गैरहजेरीवरून मुख्यमंत्री शिंदेंचा आरोप. महाविकास आघाडीकडे निवडणुकीच्या बैठकीसाठी वेळ आहे, मात्र मराठा समाजाच्या प्रश्नासाठी वेळ नाही. विरोधकांनी आपली राजकीय जात दाखवली, उपमुख्यमंत्री फडणवीसांची टीका. 11 अधिकाऱ्यांची टीम कागदपत्र तपासण्यासाठी हैदराबादला पाठवली आहे, मंत्री शंभूराज देसाईंची माहिती. राज्यातील सामाजिक परिस्थिती बिघडत आहे, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. तर आरक्षणाबाबत पक्षांनी लेखी भूमिका मांडण्याचा निर्णय झाला, आंबेडकरांची माहिती. सगळे चोऱ्यांचा GR काढू नका आणि बोगस कुणबी नोंदी रद्द करा, बैठकीमध्ये प्रकाश शेंडगेंची मागणी. मराठ्यांना त्रास देणाऱ्यांना निवडून येऊ देणार नाही, आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंचा इशारा. जनजागृती रॅलीचे 2 ते 3 टप्पे होऊ द्यात, मग बॉम्ब फोडतो, जरांगेंचा इशारा. गिरीश महाजन म्हणतात, सगळे चोरे आरक्षण टिकत नाही, मग तुम्ही कायद्याचे अभ्यासक, अधिकारी, जाणकार अंतर्वलीमध्ये आणले कशाला? राजकारण्यांची जातच गद्दार असते, मनोज जरांगेंची गिरीश महाजनांवर टीका. गिरीश महाजनांच्या डोक्यामध्ये मंत्रिपदाची मस्ती, जामनेरमध्ये 1,36,000 मराठ्यांचं मतदान, हे लक्षात ठेवावं, मनोज जरांगेंचा गिरीश महाजनांना इशारा. धनंजय मुंडेंनी रॅलीची परवानगी रद्द करायला लावली असली तरी बीडमध्ये रॅली होणारच, असा जातीयवाद पालकमंत्री कधी पाहिला नाही, मनोज जरांगेंचा हल्ला. तर बीडमध्ये जरांगे पाटलांची शांतता रॅली होणार, रॅली होणार नाही अशी अफवा काही जण जाणीवपूर्वक पसरवतायत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हीच माझी भूमिका, धनंजय मुंडेंचं ट्विट. विधान परिषद निवडणुकीसाठी ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकरांच्या विधानभवनामध्ये भेटीगाठी. मिलिंद नार्वेकरांनी उदय सामंत, भरत गोगावले, सुनील तटकरे, हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली. नार्वेकरांची जुन्या मित्रांना सहकार्यासाठी साथ. मिलिंद नार्वेकर मित्र आहे म्हणून वेगळा विचार मनात येणार नाही, पक्षाच्या निर्णयाच्या अधीन राहूनच आम्ही मतदान करणार, मात्र मित्र म्हणून आम्ही शुभेच्छा देतो, शिंदे गटाचे नेते प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया. विधान परिषद निवडणुकीसाठी देवेंद्र फडणवीसांकडे महत्वाची जबाबदारी, महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी मतांचा पॅटर्न निश्चित करणार, पहिल्या दुसऱ्या पसंतीची मतं कशी द्यायची यावर आमदारांना मार्गदर्शन करणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली राज्यपालांची भेट, भेटीमध्ये विधान परिषद सभापतींच्या निवडीबाबत चर्चा, भाजपाकडून विधान परिषदेसाठी राम शिंदेंच्या नावाचा विचार सुरू. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी ठाकरे गट आजपासून RTC ग्रँडमध्ये आपले आमदार ठेवणार, भाजप आमदारांना ताज प्रेसिडेंट हॉटेलमध्ये ठेवणार, क्रॉस वोटिंग टाळण्यासाठी खबरदारी, आमदारांची हॉटेलवारी. वसंत मोरेंचा ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश, सत्ता बदलाचा पाया खडकवासल्यामधून असला पाहिजे, वसंत मोरेंना खडकवासल्यामधून उमेदवारी देण्याचे ठाकरेंचे संकेत. घरात बसून आणि फेसबुकवरून राज्य चालतं का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नाव न घेता उद्धव ठाकरेंना टोला. वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहाला अटक, आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार, मिहीर शहाची आई आणि बहीण देखील ताब्यात. वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये मुख्य पुरावा असलेली गाडी लपवण्याचा आरोपींचा डाव, पोलीस तपासात माहिती समोर. पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर वरळी पोलीस ठाण्यामध्ये, वरळी हिट अँड रन प्रकरणाचा आमदार रवींद्र धंगेकर यांच्याकडून आढावा. सत्तेचा धनाढ्य आणि सत्ताधाऱ्यांना माज आलाय, अरविंद सावंतांचा वरळी अपघात प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा. वरळी अपघातामधील मृत महिलेच्या कुटुंबियांना आश्रवानावर, आरोपी मिहीर शहाला फाशीची शिक्षा व्हावी, मृत महिलेच्या कुटुंबियांची मागणी. वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहावर हत्येची कलम लावा, आदित्य ठाकरेंची विधानसभेत मागणी.
वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे घनिष्ठ संबंध. आरोपी सुरतमध्ये की गुवाहाटीला, मुख्यमंत्र्यांनी खुलासा करावा. कायदा सुव्यवस्था राहील नसल्याची टीका. वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये जुहूच्या वाईस ग्लोबल तपस बारवर कारवाई. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बारला सील ठोकलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर, सर्वश्रेष्ठ कृषी राज्याचा पुरस्कार स्वीकारणार. अजित पवार गटाचे मंत्री आणि आमदारांनी घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन. आगामी निवडणुकांसाठी अजित पवार गटाकडून बाप्पाला साकडं. अजितदादांना तेव्हा काकांमध्ये देव दिसायचा, आता नवीन देव शोधताय. अजित पवारांना देव दर्शनाचा फायदा कधीच होणार नाही, कैलास गोरंट्या यांची टीका. अरोरा नावाच्या व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 200 कोटींचं कंत्राट. कंत्राटामुळे पक्ष किती पुढे जाईल हे माहिती नाही. लोकांशी असणारी नाळ तुटल्यानंतर अशी कामं करावी लागतात. रोहित पवारांचा अजित पवार गटाला टोला. अर्थसंकल्पावर मुख्यमंत्री भाव खाऊन गेले आणि अजितदादा मागे पडले, त्यामुळे 200 कोटी देऊन एक एजन्सी नेमली आहे. त्या एजन्सीनं सांगितलं ते दादांनी ऐकलं. रोहित पवारांचा खोचक टोला. अजित पवार स्वतःच्या हिमतीवर निवडणूक लढवतात. रोहित पवारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, ते वैफल्यग्रस्त झाले म्हणूनच ते दादांवर आरोप करत असल्याची अनिल पाटलांची टीका. रोहित पवारांचा संजय राऊत झाला. चंद्रकांत पाटलांचा रोहित पवारांसमोरच टोला. रोज सकाळी बोललंच पाहिजे, दादांचा उपरोधित टोला. विधिमंडळामध्ये बोलू दिले जात नसल्यानं माध्यमांसमोर बोलतो अजितदादा, शब्दाचा पक्का, अनाथांचे नाक अशी नॅरेटिव्हची आता तयार केली जाते. चंद्रकांत पाटलांच्या टोल्याला रोहित पवारांकडून उत्तर. बेस्टच्या भंगार घोटाळ्यावरून विधानसभेमध्ये वार पलटवार. भंगार विक्रीमध्ये येणाऱ्या कंपन्या कुणाच्या आहेत आणि किती आहेत, चौकशी व्हावी. आशिष शेलार यांची माहिती. तर शेलारांच्या मागणीची दखल घेत उच्चस्तरीय चौकशी केली जाईल, उदय सामंत यांची माहिती. बेस्टचं मुंबई पालिकेमध्ये विलिनीकरण करा. पालिकेमध्ये विलिनीकरण केल्यास बेस्टची आर्थिक स्थिती सुधारेल, नितेश राणेंची मागणी. मुंबईतील रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याचा ठराव विधानसभेमध्ये संमत. नाव बदलण्याबाबत प्रस्ताव आता केंद्राला पाठवला जाणार. लोकसभेमध्ये मोदी 400 पारच्या खाली बोलत नव्हते, पण देशाला चुकीचा दिशेनं नेण्याचा प्रयत्न सामान्य मतदारांनी हाणून पाडला. शरद पवारांची मोदींवर टीका. माझ्या संपर्कामध्ये कुणीही नाही, मात्र जयंत पाटलांना लोक भेटतात. शरद पवार गटातील पक्षप्रवेशाच्या चर्चांवर शरद पवार यांचं उत्तर. शरद पवारांचा उत्साह अधिक वाढतोय, मी हायर म्हणत असं बोलून पवारांना अजून बळ देऊया, हळीतून लोकशाहीची कळी फुलवूया, श्रीनिवास पाटलांचं वक्तव्य. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाला धक्का. अजित पवार गटाचे 39 पदाधिकारी शरद पवार गटात प्रवेश करणार. 20 तारखेच्या शरद पवारांच्या जाहीर सभेमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम. सूर्यकांता पाटलांनंतर नांदेडमध्ये भाजपला दुसरा धक्का. माजी मंत्री डॉक्टर माधवराव किन्हाळकर यांची भाजपला सोडचिठ्ठी. माधवराव किन्हाळकर शरद पवार गटात जाण्याची शक्यता. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे राजीनामा सोपवला. धारावी प्रकल्पाबाबत श्वेतपत्रिका काढणार. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची विधानसभेत घोषणा. कोकणामध्ये उद्याच्या भवितव्यासाठी रिफायनरी आणावीच लागेल, निलेश राणे यांचं वक्तव्य. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या लग्नामध्ये तेजस ठाकरेंचा डान्स. नितेश राणेंची ठाकरेंचा नातू असा उल्लेख करत भोसरी टीका. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, अमरावती, यवतमाळ आणि अकोल्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. प्रशासनाकडून काळजी घेण्याचं आवाहन. उत्तर अहमदनगरमध्ये दमदार पाऊस. 25 दिवसांच्या विश्रांतीनंतर समाधानकारक पाऊस. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना दिलासा. कल्याण नगर महामार्गावरील माळशेज घाटातील धबधबे मोठ्या प्रमाणावर प्रवाहित, पर्यटकांना परवानी. रायगड जिल्ह्यातील शेतकरी शेतीच्या कामामध्ये व्यस्त. मुसळधार पावसामध्ये शेतात पाणी साचल्यानं शेतामधील लावणी सोपी झाली. मुंबई गोवा महामार्गावर धुक्यामुळे वाहतूक संथगतीनं. रिमझिम पाऊस आणि धुक्यामध्ये महामार्ग हरवल्याचं दृश्य. मुसळधार पावसामुळे कडा गावातील मुख्य महामार्गावरील पूल वाहून गेला. पावसामुळे बीड, अहमदनगरसह 25 गावांचा संपर्क तुटला, वाहतूकही बंद. कोल्हापुरातल्या राधानगरी धरणामधून भोगावती नदीमध्ये विसर्ग सुरू. 51 बंधारे अजूनही पाण्याखाली. पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये किंचित घट. नाशिकच्या सापुतारा घाटातील बस अपघाताचा थरारक व्हिडिओ समोर. रविवारी खासगी प्रवासी बसचा अपघात झाला होता.
चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस दरीत कोसळून दोघांचा मृत्यू. राज्यातील धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ. 8 दिवसांमध्ये 68 MCA पाणी साठा. उपयुक्त पाणी साठा 26.21%. मुंबई गोवा महामार्गावर 3-4 दिवस 4 तासांचा ब्लॉक असणार. कोलाडजवळील पुई इथं नवीन पुलाचं गर्डर टाकण्याच्या कामासाठी ब्लॉक. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतील दुसरी गुणवत्ता यादी आज जाहीर होणार. पहिल्या फेरीमध्ये 38,790 विद्यार्थ्यांना प्रवेश जाहीर होऊन देखील निम्म्याच विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. परीक्षा वेळेत घ्या अन्यथा कारवाई करू. UGC उच्च शिक्षण संस्थांना आदेशाचे उल्लंघन झाल्यास कारवाईचा इशारा. साताऱ्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण संपन्न. लाखो वैष्णवांकडून माऊलींच्या नामाचा जयघोष. टाळमृदंगाच्या आवाजानं परिसर दुमदुमला. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं सोलापूरच्या करमाळ्यातील रायगावात आगमन. लेझिम खेळत JCB पुष्पवृष्टी करत पालखीचं स्वागत. संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूरच्या तामलवाडीमध्ये आगमन. रात्रीच्या मुक्कामानंतर आज पालखीचं सोलापूर शहरामध्ये आगमन होणार. पुण्यातील इंदापूरच्या निमगाव केतकी इथं वारकऱ्यांचं शिरखुर्मा देऊन स्वागत. मुस्लिम बांधवांनी जपला बंधुभाव. 10 वर्षांची अखंड परंपरा यंदा देखील जपली. कमला मिलचे मालक रमेश गोवानी यांना अटक. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणामध्ये रमेश गोवानी यांना अटक करण्यात आली. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेची कारवाई. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 2 जहाल नक्षलवाद्यांना पोलिसांकडून अटक. नक्षलवाद्यावर स्फोटकं बाळगण्यासह हत्यांचे गुन्हे. अतिवृष्टीनंतर सुस्थितीतील रस्त्यांसाठी महानगरपालिका अलर्ट मोडवर. रस्त्यांवरील खड्डे छोटे असतानाच भरावेत, अतिरिक्त महापालिका आयुक्तांचे निर्देश. कल्याण डोंबिवली पालिकेमध्ये जन्ममृत्यू दाखले मिळण्यास विलंब. जन्ममृत्यू दाखले ऑनलाईन माध्यमातून देण्याच्या कार्यप्रणालीमध्ये शासन निर्देशानुसार बदल होत असल्यानं विलंब होणार. मुंबईतील पवईच्या चांदिवलीतील पुलाचं काम पूर्ण. शिंदे गटाच्या आंदोलनानंतर पूल सुरू. पुण्यामध्ये CNG दरामध्ये 1.5 रुपयांची वाढ. पुणेकरांना आता प्रतिकिलोसाठी मोजावे लागणार 85 रुपये. आंतरधर्मीय विवाह केल्याच्या रागातून एकाची हत्या. पिंपरी चिंचवडमधील आदर्शनगर येथील धक्कादायक घटना. पुण्यामध्ये 2 गर्भवतींसह 15 वर्षीय मुलगा देखील झिका पॉझिटिव्ह. पुण्यातील एकूण रुग्णांची संख्या आता 15 वर. साताऱ्यातील कोयनानगर ओझरडे धबधबा परिसरामध्ये मद्यधुंद पर्यटकांकडून वनमजुरास मारहाण. एका कर्मचारीची अवस्था गंभीर. धुळे जिल्ह्यातील प्रकल्पांमध्ये पाणीसाठा अत्यल्प. मत्स्य व्यावसायिक संकटात. धुळे जिल्ह्यातील 12 मध्यम आणि 44 लघु प्रकल्पांमध्ये केवळ 16% पाणीसाठा. पाणी टंचाईचं संकट कायम. अमरावतीमध्ये टँकरची संख्या घटली, मात्र पाणी समस्या जैसे थे. 9 ठिकाणी टँकरना पाणीपुरवठा तर 64 गावांमध्ये विहीर अधिग्रहणाद्वारे पाणीपुरवठा. धुळ्यामधील अक्कलपाडा धरण 100% भरण्यासाठी जमीन अधिग्रहण गरजेचं. अधिग्रहणासाठी निधीची तात्काळ व्यवस्था करावी. आमदार कुणाल पाटलांची विधानसभेत मागणी. धुळ्याच्या कुसुंबा गावामध्ये 200 वृक्षांचं वृक्षारोपण. पुण्याच्या कुसुंबा मित्रमंडळाच्या रहिवाशांकडून उपक्रम. धुळ्यामध्ये युवासेनेकडून विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप. पर्यावरणाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांसह वृक्षारोपण कार्यक्रम देखील राबवला. जळगावमध्ये छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गाची पहूर इथं जीवघेण्या खड्ड्यांमुळे दुरवस्था. पहूर शहर पत्रकार संघाच्या निवेदनानंतरही प्राधिकरणाला रस्ता दुरुस्तीसाठी जाग नाही. राजधानी नवी दिल्लीमध्ये दमदार पावसाची हजेरी. 2 आठवड्यांच्या प्रतीक्षेनंतर पाऊस पडल्यानं दिल्लीकरांची उकाड्यापासून सुटका. बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यामध्ये यावी. EVM निवडणूक घेणं धोक्याचं. एलॉन मस्क यांचं पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर ट्विट. दिल्लीमध्ये इंटरनॅशनल ऑर्गन ट्रान्सप्लांट रॅकेटचा भांडाफोड. महिला डॉक्टरसह 7 जणांना अटक. मास्टर माइंड बांगलादेशी असल्याची माहिती.